मी जखमी झालो होतो, पण त्या मुलीच्या मदतीने मी कसं तरी गुहेच्या बाहेर पडलो होतो. त्या मुलीचा भाऊ त्या गुहेत कुठेच नव्हता, त्यामुळे आता तिथे जास्त वेळ घालवण्यात काहीच अर्थ उरला नव्हता. आम्ही कसेबसे त्या गुहेपासून थोडे लांब आलो. आम्ही एका झाडाखाली काही काळ आराम करायचं ठरवलं. बराच वेळ झाला होता, आम्ही काही खाल्लंही नव्हतं. ती मुलगी मला इशारा करून आमच्या खाण्याची काही व्यवस्था करण्यासाठी निघून गेली. ती मुलगी खरंच किती धावपळ करत होती. मी क्षणाक्षणाला तिच्या उपकारांच्या ओझ्याखाली दबलो जात होतो. तिच्या शरीरात इतकी ऊर्जा होती, पण त्याउलट मी स्वतःला फार थकलेला जाणवत होतो. मी तिथे बसून काही सेकंदासाठी माझे डोळे बंद केले. मी माझ्याच विचारात हरवलो होतो. मी त्या गुहेत घडलेल्या घटनेचा नीट विचार करू लागलो. मांत्रिक असं माझ्यासोबत कसं करू शकत होता? जेव्हा मला त्याची गरज होती तेव्हा तो माझ्या मदतीला धावून का आला नाही? की त्याला आता माझ्या शरीराचीही गरज नाही? नाही, मी कुठेतरी चुकत होतो. या सगळ्या प्रसंगात अशी कोणती तरी गोष्ट होती जी माझ्या नजरेतून सुटली होती, पण ती नेमकी कोणती गोष्ट होती? मी माझ्या डोक्यावर थोडासा ताण दिला आणि मला ती गोष्ट आठवली. मी किती मूर्ख आहे. इतकी मोठी गोष्ट मी कशी काय विसरू शकतो? अंधारात चमकणारा तो दगड, तो तसाच होता जो मी त्याआधी माझ्या स्वप्नात पाहिला होता. पण तो दगड नेमका गेला कुठे? मी पुन्हा एकदा तो प्रसंग नीट आठवू लागलो. तो दगड शेवटचा माझ्याकडे कधी होता? तो राक्षस ज्यावेळी माझ्यावर धावून आला होता आणि जेव्हा मी मांत्रिकाला माझ्या मदतीसाठी बोलावत होतो तेव्हा तो दगड माझ्या हातातच होता. मांत्रिकही माझ्या शरीरात तेव्हाच आला जेव्हा त्या राक्षसाच्या हल्ल्यात माझ्या हातातील दगड माझ्या हातातून कुठेतरी दूर पडला गेला. याचा अर्थ एकच लागत होता, त्या दगडामुळेच मांत्रिकाला माझ्या शरीरात येता आलं नव्हतं. त्याला माझ्या शरीरावर ताबा मिळवता आला नव्हता. इथे त्या मुलीने जवळच एक छोटीशी आग पेटवली होती. मी मात्र त्या झाडाखाली बसून अजूनही माझ्याच विचारांत होतो. तोच माझ्या डोळ्यांवर काहीतरी दिसू लागलं. ते माझं स्वप्न होतं की अजून काही, मला नाही समजलं. पण मला तो ओळखीचा उजेड पुन्हा एकदा दिसला. कोणीतरी त्याच्या पायाने एक लाकडी पेटी तोडली होती आणि त्यातूनच तो ओळखीचा प्रकाश बाहेर पडला. तो प्रकाश तशाच एका दुसऱ्या जादुई दगडाचा होता. तिथे जो कोणी होता त्याने दगड त्याच्या हातात घेतला आणि इथे माझ्या तोंडून एक भयानक किंकाळी निघाली. मला असं ओरडताना पाहून ती मुलगीही दचकली. बराच वेळ कोणीही हालचाल करत नव्हतं. ती मुलगी 2 पावलं पुढे झाली आणि तिचं माझ्या डोळ्यांकडे लक्ष गेलं. माझ्या डोळ्यांतील भडकलेली आग तिने पाहिली होती. काही समजायच्या आत माझे हात हवेत गोल गोल फिरू लागले. त्या मुलीने पेटवलेली आग चुंबकासारखी माझ्या हाताकडे ओढली गेली. माझ्या हातात आता आगीचा गोळा तयार झाला होता. मी सरळ तो गुहेच्या दिशेने फेकला. हे सगळं माझ्याकडून मांत्रिक करवत होता. मांत्रिक जोरात ओरडला, तो दगड कुठे आहे? मला सगळे दगड आताच्या आता नष्ट करायला हवे, असं म्हणत मांत्रिक त्या गुहेच्या दिशेला गेला. त्याने त्या गुहेवर आगीचा मारा करत गुहेत आत प्रवेश केला. गुहेत त्याने सगळीकडे तो दगड शोधण्याचा प्रयत्न केला. त्या दगडाच्या नादी ती संपूर्ण गुहा आगीच्या ज्वाळांत झळकू लागली होती. पण तो दगड मांत्रिकाला कुठेच सापडला नाही. त्या दगडाला नक्कीच कोणीतरी चोरलं होतं. मांत्रिकाच्या तोंडून एक जोराची किंकाळी निघाली. नाही, हे शक्य नाही. ते तर माझ्याशीच लढण्याची तयारी करत आहे. गुरुजी, तुझा हा खेळ मी जास्त वेळ चालू देणार नाही. मला या जगात परत बोलावून स्वतःचा स्वार्थ साध्य करून तू पुन्हा माझ्यावर ताबा मिळवणार असशील तर त्यासाठी यावेळी मी देखील तयार आहे. त्या दगडाला झालेला माझा एकच स्पर्श तुझा खेळ बिघडवायला पुरेसा होता. तो स्पर्श मला एकाच क्षणी बरंच काही सांगून गेला. हे जादुई दगड मला रोखू शकतात, पण कितपत? त्या एका दगडामुळे मला इतर सगळ्या दगडांची जागा कळली आहे. आता बघू हा खेळ कोण जिंकतंय ते. मांत्रिक जोरजोरात हसू लागला.
तिथे सुकेशनी तिच्या हातातील जादुई दगडाकडे एकटक पाहत होती. 6वा जादुई दगड आता सुकेशनीकडे होता. आम्ही त्या गुहेतून बाहेर पडताच तिने तो दगड गुहेतून जाणीवपूर्वक पळवला होता. तो दगड घेण्यामागे तिचा नेमका काय हेतू होता हे तिलाच ठाऊक होतं. पण तिचा जो काही हेतू होता तो नक्कीच काहीतरी भयंकर होता, जो लवकरच सर्वांच्या समोर येणार होता. थँक्स गाठोड्यावाले बाबा, तुम्ही वेळेत आलात, नाहीतर आज माझं काही खरं नव्हतं. नयन गाठोड्यावाल्या बाबांना म्हणाला. पण गाठोड्यावाले बाबा स्वतःच्याच विचारांत हरवले होते. ते जंगलात इथे तिथे पाहत चालत होते. त्यांच्या चेहऱ्यावरची भीती स्पष्ट दिसत होती. गाठोड्यावाले बाबा, काय झालं? तुम्ही असे घाबरलेले का दिसताय? हो, मी म्हटलं तुम्ही असे घाबरलेले का दिसताय? घाबरलेले नाही, नाहीतर भेंडी, तुमचं हे असं वागणं पाहून आता मला भीती वाटू लागली आहे. काय ते एकदाच सांगून टाका हो. तो विशालही कुठे गायब झालाय? काही काळजी करण्याचं कारण आहे का? ते दगड, ते आता तुझ्याकडे एकूण किती आहेत? 5. आताच धरून 5 झालेत. पण तुम्ही असं अचानक का विचारताय? आणि तुम्ही नेमके घाबरलात कशाला? मांत्रिकाला. मांत्रिकाला? हो, मांत्रिकाला. एव्हाना मांत्रिकाला या दगडांबद्दल नक्कीच कळलं असणार. पण हे कसं शक्य आहे? गुरुजी म्हणाले होते, जसजसे तुम्ही मुलं हे दगड गोळा करत जाणार तसतशी तिथे या दगडांची त्याला जाणीव होत राहणार. आपल्याला आता लवकरात लवकर उरलेले दोन्ही दगड शोधावे लागणार, तेही त्या मांत्रिका आधी. कारण मांत्रिकाने आपल्या आधी तिथे पोहोचून यातील एक जरी दगड नष्ट केला तरी सगळा खेळ इथेच थांबेल. पण गाठोड्यावाले बाबा, मांत्रिक नक्की उरलेल्या 2 दगडांमधील एक दगड शोधायला जाईल की आधीच आपल्याला मिळालेले 5 दगड न्यायला येईल? गाठोड्यावाल्या बाबांनी नयनकडे पाहिलं. तसं नयनला गाठोड्यावाल्या बाबांच्या भीतीमागचं खरं कारण समजलं. गुरुजी, हे गुरुजींना काय झालं? विशाल रडलेल्या स्वरात म्हणाला. विशालच्या पाठून गुरुजींचा एक धिप्पाड शिष्य पुढे आला. हा तोच होता ज्याने विशालचं जंगलातून अपहरण केलं होतं. गुरुजी आता या जगात नाही राहिले. हे ऐकून विशाल त्याच्या गुडघ्यांवर बसला. त्याच्या डोळ्यांतून भळाभळा पाणी वाहू लागलं. इतक्या वर्षांचा त्यांचा हा एकत्र केलेला प्रवास विशालच्या डोळ्यांसमोरून गेला. विशालने गुरुजींजवळ जाऊन पाहिलं. गुरुजींच्या शरीरावर जागोजागी जखमा दिसत होत्या. त्याला कळून चुकलं होतं, गुरुजींचा सामना कोणत्या तरी भयानक शक्तीशी झाला होता. हे सगळं त्या दुष्ट मांत्रिकानेच केलं ना? तो शिष्य काही काळ शांत राहिला आणि मग थोड्याशा गंभीर स्वरात म्हणाला, नाही, तुला वाटतं तसं काहीच घडलं नाही. म्हणजे जर मांत्रिकाने हे केलं नाही तर मग गुरुजींना मारण्याचं धाडस नेमकं केलं तरी कोणी? ती एक बाई आहे जी स्वतःला सुकेशनी म्हणवते. तिच्याकडे स्वतःच्या भयानक शक्ती तर आहेतच, पण आता तिच्याकडे गुरुजींच्या शक्ती, गुरुजींची काठी आणि गुरुजींनी वश केलेल्या सर्व भयानक अमानवी शक्तीही आहेत. मला अजूनही नीट कळत नाही आहे. मला जरा सविस्तर सांगा, कारण गुरुजींनी तर आमच्यावर मांत्रिकाला अडवण्याचं काम सोपवलं होतं. ठीक आहे, मी तुला सविस्तर सांगतो. तुला तर माहित असेलच, गुरुजींना भविष्य दिसतं, पण तुटक, संपूर्ण नाही. गुरुजींना त्यांच्या भविष्यात त्यांचं मरण दिसलं होतं. कोणत्या तरी भयानक शक्तीशी लढताना त्यांचा मृत्यू होणार होता. मृत्यूचं ठिकाण हे गुरुजींच्या गुहेजवळ होतं. मांत्रिकाशिवाय दुसरं कोणी हे करणं शक्यच नव्हतं. म्हणून गुरुजींनी तुमच्याकडे एका नव्या प्रवासाचं कार्य सोपवलं, ज्यात तुम्हाला 7 वेगवेगळे जादुई दगड जमा करायचे होते. त्यांच्या मदतीने तुम्ही मांत्रिकाच्या शक्तीला नियंत्रणात आणि बंधनात ठेवू शकणार होता. पण ती व्यक्ती मांत्रिक नाही तर सुकेशनी निघाली. याचा अर्थ यावेळी मांत्रिक आपला शत्रू नव्हता. नाही, ती सुकेशनी होती. आणि आता आपण अजून एका मोठ्या संकटात सापडणार आहोत. सुकेशनीने गुरुजींची तर ताकद घेतली, पण आता ती त्या मांत्रिकाचीही सगळी ताकद घेणार आहे.
आणि या सगळ्यात तुम्हीच तिची नकळत मदत करणार आहात। मांत्रिकाला तुम्ही एक संकट म्हणून त्या जादुई दगडांच्या मदतीने पकडणार आणि तेव्हा सुकेशनी त्या मांत्रिकाला म्हणजेच पर्यायाने तुमच्या मित्रालाही मारणार आहे, ज्यामुळे मांत्रिकाच्या सगळ्या शक्ती या तिच्या होतील। जर असं झालंच तर मग ती या पृथ्वी तलावरची सर्वात भयानक शक्ती बनेल, जिच्यावर कधी कोणीच मात करू शकणार नाही। पण तुम्ही हे सगळं मग मला त्या जंगलातच का नाही सांगितलं? आपण ते दगड शोधून एक प्रकारे सुकेशनीची मदतच करत आहोत। हो मान्य आहे, पण प्रश्न हा होता की तुम्ही माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला असता। गुरुजींनी तुमच्यावर सोपवलेलं कार्य तुम्ही माझ्या सांगण्याने मध्ये सोडलं असतं, नाही ना? त्यामुळे गुरुजींना परत जिवंत करण्यासाठी मला तुला इथे आणावंच लागलं। गुरुजींना जिवंत? हे खरंच शक्य आहे? विशालने जरा आश्चर्यानेच विचारलं। जर मांत्रिक पुन्हा या जगात येऊ शकतो तर मग गुरुजी का नाही? गुरुजी नेहमी सांगतात, या जगात उगाचच असं काहीच घडत नाही। विशाल, तुला मिळालेली ताकद याचंच एक उत्तम उदाहरण आहे। म्हणजे मी नाही समजलो। गुरुजींनी त्यांच्या मरणाच्या काही दिवस आधीच आम्हाला सांगितलं होतं, त्यांचं मरण हे कोणीही रोखू शकणार नाही, पण त्यांना पुन्हा जिवंत करण्याची ताकद ही तुझ्यात म्हणजेच केवळ विशालमध्ये आहे। तू कोणाही मृत व्यक्तीला तुझ्या शक्तीने कधीही जिवंत करू शकतोस, पण हे केवळ एकदाच शक्य आहे, कारण यामुळे तुझ्यात तुला मिळालेल्या सगळ्या शक्ती या तुझ्याकडून कायमच्या हिरावल्या जातील। हो, मी तयार आहे। गुरुजींसाठी तुम्ही मला जे सांगाल ते सगळं मी करेन। विशाल क्षणाचाही विलंब न लावता म्हणाला, पण लक्षात असू दे, यात तुझ्या शरीराला धोकाही पोहोचू शकतो। कदाचित यात तू तुझी शुद्धही हरपू शकतो। असं झालंच तर अशात तुला आम्हाला इथेच सोडून जावं लागेल, कारण आता सुकेशनीला हरवणं हाच एक पर्याय आमच्याकडे आहे। विशाल यासाठी मनाने पूर्णपणे तयार झाला होता। आता एकच गोष्ट व्हायची बाकी होती, मांत्रिक, सुकेशनी आणि गुरुजी यांमधील एक शेवटची लढाई। चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा। चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा। तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा। दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा।